नमस्ते. मी रमजान स्पेशल चिकन कबाब बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा ब्रेडचा चुरा आहे. ब्रेड म्हणजे 7-8 स्लाइस घेतले होते. ते मिक्सरला लावून आहे ना, तोडून तुकडे करून मिक्सरला लावून असे मी हा असा चुरा करून घेतलेला आहे. हा एक कांदा आहे, बारीक कापून घेतला आहे. म्हणजे एकदम बारीक कापून असं तुकडे ना एकदम बारीक असे चिरून घ्यायचे. असा एक कांदा घेतला आहे. ही थोडीशी कोथिंबीर आहे. हे त्याच्यासाठी मीठ आहे, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकायचं आपण. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे 3 मिरची घेतले आहे, म्हणजे चिरून घेतले असे तुकडे करून. ही हळद आहे. हा मिरची मसाला आहे आणि अर्धा लिंबू आहे. ही छोटी छोटी 6 बटाटे घेतले आहे. ही उकडून घेतली कुकरला लावून 2-3-4 शिटा करून घेतले आणि हे साल काढून अशी तुम्हाला दाखवायला ठेवले. हे चिकन आहे. मी मुद्दाम आहे ना तुम्हाला हड्डी सकट आहे ना उकडून दाखवलंय. कारण का माहिती आहे का, आता तुम्हाला समजा मांस असं नाही काढून भेटलं चिकनच्या दुकानात, तर तुम्ही आहे ना म्हणजे डायरेक्ट असं चिकन आणून आहे ना तुम्ही उकडून असं घ्यायचं. आणि आता मी तुम्हाला ह्याच्यातलं मांस काढून दाखवते. त्याच्यासाठी ही 2 अंडी घेतली आहेत आणि फोडून ठेवली आहेत. ही अंडी चांगली फेटून घ्यायची आहेत. बटाटी सोलून घेतलेली आहे. ही आता बारीक बारीक आहे ना असे त्याच्यात किसून घ्यायची. हे बटाटा असं बारीक बारीक असं किसून घ्यायचं. शिजलेलं बटाटा आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला चिकन आहे ना, चिकनचे बारीक तुकडे करून दाखवते. हे उकडून घेतलेले चिकन आहे. आता ह्याचं आहे ना आपल्याला मांस काढून घ्यायचं आहे. म्हणजे मुद्दाम तुम्हाला आहे ना अशा प्रकारे मी चिकन उकडून दाखवलेलं आहे. कारण काय होतं, आपण पहिलं हड्डीतून चिकन काढलं ना तर सगळं चिकन आहे ना हड्डीला लागून राहतं. हे सगळं चिकन उकडून घेतलेलं असं बारीक बारीक करून घ्यायचं. हे सर्व आहे ना चिकन हड्डी काढून असं करून घ्यायचं. आपल्याला समजा मांस नाही भेटलं ना तर असं आणायचं आणि असं करायचं. आता हे सर्व आहे ना असं मी सगळं हड्डीतून सगळं बारीक बारीक करून काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, ही चिकनची फोड आहे. आता ही मी तुम्हाला सांगते म्हणजे ह्याच्यापासून फायदा काय होतो. आता हे असं हड्डी सगळं उकडून घेतलं ना आपण तर कसं पुरी हड्डी निघते. हे बघा, म्हणजे हड्डीला आहे ना थोडा सुद्धा मांस जात नाही चिपकून. बघा, हड्डी पूर्ण मोकळी झाली. म्हणून हे उकडून आहे ना आपण असं हड्डी काढू शकता आणि मांस घेऊ शकता. असं हे सर्व आता हे चिकनचं सगळं मांस काढून घेतलंय हड्डीतून. आता ह्याच्यामध्ये आहे ना हे सर्व साहित्य मिक्स करायचं आहे. हा कांदा आहे, हे मिरची आहे, ही अद्रक लसूणची पेस्ट, ही कोथिंबीर, ही हळद आणि मिरची मसाला आहे. आपण चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स केलंय. आता हाताने आहे ना सर्व याचा गोळा करून घ्यायचा आहे. आता याचा पूर्ण आहे ना गोळा करून तुम्हाला दाखवते. बटाटा पण चांगला आहे ना मॅश करून घ्यायचा याच्यामध्ये हाताने कुस्करून. बटाट्यानी काय होतं, चिकटपणा येतो आणि ते चिकन सुटत नाही, म्हणून बटाटा घालायचं. आता हे मस्त आहे ना असं छान गोळा करून घेतलाय. आता याचे छोटे छोटे आहे ना वडे बनवायचे आहेत.
असे छोटे छोटे आधी बनवून घेते. असे सर्व वडे आहेत ना करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे असे गोल गोल वडे पण मी थापले आणि असे लांब लांब पण केलेत बघा, गोल गोल. आता मी आहे ना 2 अंडी घेतली होती. हे 2 अंडी अशी फेटून घेतली चांगली. ते आता डिश मध्ये ओतते. आता मी गॅस पेटवलाय आणि तेल गरम करायला ठेवलाय. तेल पण मस्त गरम झालंय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे मी जे वडे केले आहेत ना, हे आहे ना हे अंड्यामध्ये असे बुडवायचे. पहिले असे अंड्यामध्ये डुबवले की हे आहे ना लगेच ब्रेडच्या चुऱ्यामध्ये असे डुबवून घ्यायचे. आता ब्रेड मध्ये आहे ना, ब्रेडच्या चुऱ्यामध्ये घोलून आहे ना ते तेलामध्ये सोडायचे. हे वडे कसे अलगद बुडवायचे, नाहीतर कसे फुटतात. ब्रेडचा चुरा लागेल तसा घ्यायचा. ब्रेडचा चुरा बनवून ठेवलाय साईडला. हे आता पहिले टाकलेत ना त्यांना मी असं फिरवून घेते. असे आपण हलूच फिरवायचे. मस्त छान झाले. गॅस आहे ना कमी ठेवायचा. तेल तापून घ्यायचा आणि गॅस कमी करायचा. म्हणजे एकदम मी कमी करून घेतलेला आहे गॅस. कारण काय माहितीये, गॅस फास्ट ठेवला ना की ते करपून जाणार टाके टाकेपर्यंत. कारण त्या अंड्यात मिक्स करून त्याच्यानंतर ब्रेडमध्ये म्हणजे असं उशीर होतो ना. त्यासाठी आपण काय करायचं, तेल तापून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा एकदम. आणि आता फिरवते ना तेव्हा मी आता गॅस फास्ट केलाय. फिरवल्यावर गॅस फास्ट करायचा आणि ते आपण चांगले असे गोल्डन होईपर्यंत असे भाजून घ्यायचे. त्याचे चांगले आहे ना हे बघा, असे गोल्डन होईपर्यंत कलर येईपर्यंत ते चांगले शिजवायचे. तर ते शिजलेलेच आहे, फक्त कांदा वगैरे कच्चा आहे. त्याच्यामुळे आहे ना सर्व असं मस्त शिजवून घ्यायचं. म्हणजे हा असा फेस येतोय ना ते शिजतंय आतून, असं आहे. आता हे मस्त झाले आहे, छान झाले आहे. एकदम खुशबू काय आलाय सुंदर. 4-5 घरामध्ये जाईल. आता मी आहे ना काढते आणि तुम्हाला दाखवते. काढताना गॅस बारीक करायचा. तुम्हाला नेहमी सांगते की तेलाजवळ जे आपण काय गोष्ट करत असलो ना तर ती कशी जपून करायची, हात सांभाळून करायचं. कारण तेल आहे ना हातावर उडलं तर आपण परत करणार नाही. असं तेल आहे ना असं गलवून घ्यायचा बरोबर. असं किनारीवर धरायचा. काढताना असं चमचा घ्यायचा. झारं असेल छोटंसं झारं घ्यायचं. आता माझ्याकडे झारं आहे पण ते मोठं आहे आणि मी छोटं भांडं घेतलंय ना तळायला. त्याचं तेल पूर्ण आहे ना असं गळवून घ्यायचं. आता मी हे सर्व असे करते आणि तुम्हाला दाखवते. रमजान स्पेशल चिकन कबाब मस्त छान बनवले आहेत. असे तुम्ही पण मस्त बनवा. आता मी तोडून दाखवते. एकदम छान झाले आणि एकदम खुसखुशीत पण झालेत. असे तुम्ही पण बनवा.